सर्वांना आत्मवंदन. सर्वांना आज आपण 6वा चॅप्टर बघणार आहे योगी कथामृत मधला, ज्याचं नाव आहे व्याघ्र स्वामी. या चॅप्टर मध्ये पुन्हा परमहंस योगानंद एका महाराजांना किंवा साधूंना भेटतात, ज्यांच्याकडं वाघाला, म्हणजे त्यांनी जे वर्णन केलं होतं, जे जेव्हा ते हिमालयाला चालले होते तेव्हा त्यांनी त्यांच्या मित्रांना भाकीत सांगायला चालू केलं होतं, की जसं की म्हणजे जे काही व्याघ्र म्हणजे वाघासारखे पण प्राणी मांजरासारखे येऊन आपल्या म्हणजे आपल्या सगळ्या सूचना ऐकतील किंवा आपल्याजवळ येऊन आपण त्यांना कुरवाळावं, असं जे काही त्यांनी अपेक्षा केली होती, तर त्या पद्धतीची सिद्धी प्राप्त असलेले एक स्वामी, व्याघ्र स्वामी, त्यांची परमहंसांसोबत भेट होते, तर त्यांच्याबद्दल या चॅप्टर मध्ये सांगितलेलं आहे. तर ही हा म्हणजे चॅप्टर गोष्टी सारखाच आहे, पण यातनं पण शिकण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत. जसं आपण मागच्या चॅप्टर मध्ये अहंकार याबद्दल बघितलं, तर त्याचा या गोष्टीशी खूप जास्त संबंध आहे. अहंकारामुळे काय काय होतंय आणि बरंच आहे शिकण्यासारखं या आपण चॅप्टर मध्ये. तर आपण या चॅप्टरला सुरुवात करूयात आज. व्याघ्र स्वामी, व्याघ्र स्वामींचा पत्ता मी शोधून काढला आहे, चल आपण उद्या त्यांच्याकडे जाऊ. चंडीच्या या सूचनेचे मी स्वागत केले. चंडी हा माझा इंग्रजी शाळेतील मित्र. ह्या साधूला भेटावयास मी उत्सुक होतो, कारण हे स्वामी आपल्या पूर्वाश्रमीच्या आयुष्यात मोठे शिकारी होते. त्यांनी पुष्कळ वाघ आपल्या हातांनी पकडलेले होते व कित्येक वाघांशी ते केवळ हातांनी कुस्ती खेळलेले होते. अशा तऱ्हेने प्रेक्षणीय शक्तीच्या प्रयोगामध्ये माझ्या बालमनाला औत्सुक्य, जबरदस्त उत्कंठा वाटणे अगदी साहजिक होते. ते हिवाळ्याचे दिवस होते, थंडी पडली होती. दुसऱ्या दिवशी पहाटे उठून चंडी आणि मी दोघे रमत गमत बाहेर पडलो. कलकत्ता शहराच्या बाहेर भवानीपूरमध्ये बराच वेळ निष्फळ शोध घेत घेत शेवटी त्यांच्या नेमक्या घरी आम्ही जाऊन पोहोचलो. दरवाज्याला दोन लोखंडी कड्या होत्या, त्या मी मोठ्याने वाजवल्या. त्या आवाजाकडे काही लक्ष न देता एक नोकर हळूहळू पावले टाकीत आला. त्याच्या चेहऱ्यावर किंचित उपरोधिक स्मिताची छटा होती. जणू त्याला असे दर्शवायचे होते की भेटायला येणाऱ्या लोकांनी कितीही गडबड केली तरी साधू बाबांच्या घरातील शांतता भंग पावत नाही. अभिप्रेत असा हा अर्थ जाणून आम्ही त्या सेवकाचे आभार मानले. त्याने आम्हाला आत दिवाणखान्यात नेले. आम्हाला तेथे बराच वेळ तिष्ठत उभे राहावे लागले. आम्हाला काय काय अनुभव येतो याबद्दल आमचे मन जरा साशंक झाले. ज्याला सत्य शोधून काढायचे आहे त्याच्यासाठी भारत देशात एक अलिखित कायदा आहे, तो म्हणजे त्याने सबुरीने घेतले पाहिजे. एखाद्या वेळी गुरु हेतुपूर्वक परीक्षा घेत असतो की साधकाला गुरुला भेटण्याची किती उत्कंठा आहे. पाश्चात्य देशात डॉक्टर लोक व दंतवैद्य या मानसशास्त्रदृष्ट्या उपयुक्त अशा युक्तीचा पुष्कळदा अवलंब करतात. बघा, बाहेरच्या देशातलं पण त्यांनी याच्यात वर्णन केलंय, कारण स्वामी परमहंस बाहेरच्या देशातच नंतर गेले आणि त्यांनी आपली साधना आणि ज्ञानाचा जो काही प्रसार आहे, केवलानंद आणि अजून कोणत्या तरी यांनी त्यांना सांगितलंच होतं की तू बाहेरच्या देशात जाऊन ज्ञान प्रसार करशील असं. तर ते आपल्या इकडच्या साधूंचं कम्पॅरिझन तिकडच्या डॉक्टर आणि डेंटिस्ट सोबत करतात. जसं की बरेचसे साधू भारतामध्ये साधकाला किती उत्कंठ आहे गुरूंना भेटण्याची, किती पेशन्स त्याच्यात आहेत गुरूंना भेटण्यासाठीची हे तपासून पाहतात, तसंच परदेशातले डॉक्टर लोक किंवा डेंटिस्ट दंत वैद्य हे पेशंटची तशी पेशन्स चेक करत असतात, सहनशक्ती सहनशीलता चेक करत असतात, असं त्यांनी इथं वर्णन केले. शेवटी आम्हाला सेवकाने नेल्याप्रमाणे चंडी आणि मी दोघे एका शयनगृहात गेलो. सुप्रसिद्ध असे सोहंग स्वामी गादीवर बसलेले होते. सोहंग हे त्यांचे संन्यास धर्मातलं नाव होतं, पण लोक त्यांना व्याघ्र स्वामी या नावानं अधिक ओळखत असत. त्यांचे शरीर अवाढव्य होते, ते पाहून आम्हाला जरा डोळे विस्फारून त्यांच्याकडे पाहावे लागले. आम्ही अगदी गप्प उभे राहिलो. अशी भरदार विशाल छाती व गोल फुटबॉल सारखे दंडातील स्नायू आम्ही कधीही पाहिलेले नव्हते. त्यांची गर्दन भरदार असून तिच्यावर स्वामींचा उग्र पण शांत चेहरा, खालवर आलेली केशवलये, दाढी आणि मिशा यांनी शोभून दिसत होता. त्यांच्या काळ्यापोर डोळ्यात बगळ्याचा व वाघाचा स्वभाव धर्म चमकून दिसत होता. त्यांच्या मासल कमरेभोवती एक व्याघ्र चर्म गुंडाळलेले होते. याविरहित त्यांच्या शरीरावर दुसरे वस्त्र नव्हते. आमच्या तोंडातून जेव्हा शब्द फुटावायला लागले तेव्हा माझा मित्र व मी आम्ही दोघांनी स्वामींना नमस्कार केला. ह्या अशा असाधारण हिंस्र व कपटी पशूंच्या परिसरात त्यांनी जे सामर्थ्य प्रकट करून दाखविले त्याबद्दल आम्ही त्यांची प्रशंसा केली.
ह्या अशा बंगाली वाघासारख्या क्रूर वन्य पशूंशी आपण केवळ नुसत्या हाताच्या मुठीने कसा सामना करता व त्यांना कसे वठणीवर आणता हे आम्हाला जरा सांगता का महाराज? मुलांनो, वाघांशी लढणे म्हणजे मला पोरखेळ आहे, पाहिजे तर आत्ता सुद्धा मी लढून दाखवतो, असे म्हणून त्यांनी बालिश हास्य केले. तुम्हाला ते वाघ वाटतात, मला ती मांजरे वाटतात, पण स्वामीजी, मी जरी माझ्या सुप्त जाणीवेला खूप समजावले की वाघ म्हणजे अगदी पाळीव मांजर आहे, तरी पण वाघाला तसे समजले काय? अर्थात ताकद सुद्धा आवश्यक आहे. एखाद्या मुलाने जरी मनात म्हटले की वाघ म्हणजे मांजर आहे, तरी त्याला वाघ काबूत आणता येईल असे कोणी समजू नये. हे माझे दांडगे हात हे हत्यारच आहेत. म्हणजे परमहंसाने त्यांना प्रश्न विचारला की सुप्त जाणीवेतून म्हणजे मी जरी माझ्या मनाला सांगितलं का पाळीव मांजराप्रमाणे वाघ आहे, तरी ते समजेल काय मन? असं त्यांनी प्रश्न विचारला तेव्हा ते त्यांना सांगतायत व्याघ्र स्वामी की नुसतंच समजून उपयोग नाही आहे, तर त्याच्यासोबत दोन हात करण्यासाठी तेवढी ताकद पण पाहिजे किंवा शरीरयष्टी पण पाहिजे. तर ते सांगतात की हे माझे जे दांडगे हात आहेत ज्याचं वर्णन परमहंसाने फुटबॉल सारखे स्नायू केलंय, तर त्या हात ते हात म्हणजे हत्यारच आहे असं ते स्वामी व्याघ्र स्वामी सांगतात. नंतर त्यांनी आम्हाला पडवीत नेले. तेथे एका भिंतीवर त्यांनी धडक मारून दाखवली. भिंतीतली एक वीट ढासून खाली पडली. भिंतीस पडलेल्या भोकातून पलीकडील आकाश चक्क दिसत होते. ती वीट म्हणजे जणू भिंतीच्या कवळीतून तुटून पडलेला एक दात. मी मनातल्या मनात आश्चर्य करीत राहिलो. एका धडकेने जर हे स्वामी चुना लावून पक्की बसवलेली वीट जाड भिंतीतून उखडून काढू शकतात, तर मग मला वाटले की त्यांना वाघाचे दातही तसेच नक्की उपटून काढता येतील. माझ्यासारखी ताकद पुष्कळ जणांना असते, पण त्यांना माझ्यासारखा दृढ आत्मविश्वास नसतो. बघा, त्यांनी सांगितले की नुसती ताकद असून पण उपयोग नाही ना, तेवढा आत्मविश्वास दृढ विश्वास पण पाहिजे स्वतःवर. नुसतेच ताकद असलेले बरेच जण आहेत ते म्हणतात, पण माझ्यासारखा दृढ विश्वास त्यांच्यामध्ये नाही की मी करू शकेन. जे इसम शरीराने भरभक्कम पण मनाने दुबळे असतात, त्यांना जंगलात स्वैरपणे संचार करणाऱ्या वाघापुढे उभे केले तर तो वाघ पाहता क्षणीच ते बेशुद्ध होऊन जातील. ज्याचा मूळचा क्रूर स्वभाव टिकून राहिलेला आहे व जो आपल्या मूळच्या नैसर्गिक वस्तीत वावरत आहे, असा वाघ हा अफू घालून गुंगी आणलेल्या सर्कसमधील वाघापेक्षा वेगळा असतो. ज्यांच्या ठिकाणी भीमाची शक्ती आहे अशी अनेक जबरदस्त माणसे वनराज बंगाली वाघाच्या पंजाच्या पहिल्या फटक्या बरोबरच गर्भगळीत होऊन जातात. म्हणजे त्या वाघाने त्या माणसाची मानसिक अवस्था एखाद्या पाळीव मांजरासारखी भित्री करून टाकलेली असते. त्याच पद्धतीने ज्याचे शरीर चांगले ताकदवान आहे व ज्याची मानसिक निश्चय शक्ती अचाट आहे, अशा मनुष्यालाही वाघाच्या मनावर परिणाम घडवून आणता येतो व त्याला पाळीव मांजरासारखे दुर्बल व असह्य करून टाकता येते. असे प्रयोग मी कितीतरी वेळा करून दाखवलेले आहेत. बघा, इथं वर्णन जे केलंय परमहंसांनी पण की ज्यांच्या ठिकाणी भीमाची शक्ती आहे अशी जबरदस्त माणसे बंगाली, म्हणजे आपल्याला माहिती आहे बंगाली वाघ म्हणजे खूप हिंस्र वाघ मानलं जातं, म्हणजे घाबरण्यासारखेच असतात. बाकीचे वाघ एक वेळ मांसाळलेले किंवा थोडे इतके क्रूर नसतात जेवढे बंगाली वाघ असतात असं मानलं जातं. तर त्यांना म्हणायचं की भीमाची शक्ती ज्याच्याकडे ज्या जबरदस्त माणसांकडे आहे, तर त्यांच्याकडे पण म्हणजे या बंगाली वाघांच्या समोर म्हणजे ते सुद्धा गर्भगाळीत होऊ शकतात अशी ताकद त्या बंगाली वाघांमध्ये असते. पण त्या वाघाने त्या माणसाची मानसिक अवस्था एखाद्या पाळीव मांजरासारखी भित्री करून टाकलेली असते. म्हणजे त्यांना थोडक्यात म्हणायचं की मनावर जो काही परिणाम होतो तो शरीर यष्टीपेक्षाही जास्ती होत असतो. जसं आता इथं या वाघाबद्दल सांगितलंय त्याचं आपण कंपॅरिझन, जसं मगाशी परमहंसानी वर्णन केलं सहनशक्तीचं, म्हणजे जसं साधू महाराज किंवा गुरु हे भारतातले सहनशक्ती बघत असतात मुद्दा म्हणून काही काही वेळा साधकांची, तसंच परदेशातले डॉक्टर. तर इथं आपण आपण पण यातनं असं शिकू शकतो, इथं जरी व्याघ्र म्हणजे वाघाचं जरी उदाहरण दिलं असलं तरी आपल्या आयुष्यात वाघासारख्या असणाऱ्या कितीतरी गोष्टी आहेत, कन्सेप्ट आहेत किंवा बिलीफ्स आहेत, आपल्या धारणा आहेत ज्यांनी आपल्या मनावर राज्य केले. बरोबर, म्हणजे भलेही त्या वाघा म्हणजे त्या व्याघ्रापेक्षा किंवा वाघापेक्षाही ताकदवान किंवा प्रबळ आहेत आपल्या मनावर त्या, तर आपण यातनं हे घेऊ शकतो की अशा कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत ज्यांनी आपल्या मनाचा ताबा घेतला किंवा मनावर त्यांनी राज्य केले. अशा बऱ्याच असतील. म्हणजे फॉर एक्झाम्पल सांगायचं झालं तर
पंचतत्वाचा आपण बऱ्याचदा ऐकतो मॅडमकडनं, त्याच्यात सांगितलं जातं की निसर्ग नियमाप्रमाणे राहिलं पाहिजे आपण, किंवा शिवसरोदय शास्त्रामध्ये पण. पण आपले आपली धारणा काय झाली आहे की दिवसातनं 3 वेळा खाल्लंच पाहिजे, किंवा 2 वेळा माझी वेळ एवढी एवढे एवढे वाजता जेवणाची आहे आणि रोज मी 3 चपाती, 1 भात भाकरी जे काही आहे ते खातो, आणि एखाद्या दिवशी जर ते खाल्लं नाही तर मग माझं पोट भरत नाही, किंवा जे काही असेल ते आपल्या धारणा. मी जस्ट एक एक्झाम्पल दिलं साधं सोपं म्हणजे समोर आलं म्हणून. तर अशी ही धारणा आहे, तर त्या भुकेनं किंवा त्या धारणेनं आपल्या मनावर राज्य केलंय. ऍक्च्युअल मध्ये आपण कधी प्रयोग करून बघितला आहे का खरोखर की बाबा भूक लागल्याशिवाय जेवायचं नाही, किंवा असं म्हटलं जातं आहे की खरी भूक आहे की नाही कधी चेक कराय, कसं चेक करायचं? तर 300 ml, कमीत कमी 300 ml पाणी प्यायचं जेव्हा आपल्याला वाटतंय आपल्याला खूप भूक लागली, तेव्हा कमीत कमी 300 ml पाणी प्यायचं. ते पाणी पिल्यानंतर सुद्धा आपल्याला थोड्या वेळानं जर जाणवलं की मला खरंच भूक लागले तेव्हा खरी भूक असते, तेव्हा जेवलं पाहिजे. पण आपल्याला हे मेडिकल फील्ड म्हणा, ॲलोपॅथी म्हणा, त्यांच्या जे जे कोणी गोळ्या घेतात तर त्यांनी खूप चुकीच्या कन्सेप्ट आपल्या मध्ये भरवलेल्या आहेत अशा की नाश्ता करायचा. मुळात भारतीय संस्कृतीमध्ये नाश्ता करणं हा प्रकार नाही आहे. बघा पूर्वीचं आठवून आपल्या एरियामधलं तरी, बाकीच्या प्रांतातलं मला माहिती नाही पण आपल्या प्रांतातलं तरी जेव्हा शेतकरी होते किंवा आपले पूर्वज जे काही शेतीवर आपली पोटं भरत होते ते उठल्याबरोबर नाश्ता करायचे का? नाही, ते सकाळी लवकर उठायचे, पहिलं जेवण बनवलं जायचं, ते जेवण बनवून घेऊन ते शेतात जायचे आणि जेव्हा भूक लागेल तेव्हा, आणि ती भूक त्यांची 10च्या आतमध्येच असायची किंवा 11 वाजायच्या आतमध्येच त्यांचं सकाळचं जेवण व्हायचं. तिथे नाश्ता आणि त्या नाश्त्यात आणि ओट्स पोहे उपीट शिरा असल्या कन्सेप्ट तर अजिबातच नव्हत्या. म्हणजे आपल्या जी आजोबा पणजोबा कोणी आहेत असतील कोणी तर त्यांना विचारून बघू शकता त्यांच्या काळात हा नाश्ता प्रकार होता का, हा नंतर आलेल्या गोष्टी आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टींनी आपल्या शरीरावर काय इम्पॅक्ट केला, म्हणजे मी असं सांगत नाही आहे इथं कोणाला की नाश्ता करू नका म्हणून, तुमचं जे काय रुटीन आहे ते फॉलो करा, फक्त मला सांगायचं हे आहे यातनं की निसर्गानं किंवा आपल्या प्रांतानुसार ज्या काही आपल्या सिस्टीम्स आहेत या त्या आपणच कशा कोलॅप्स केल्यात आणि आपणच आपल्या धारणा कशा बनवल्यात चुकीच्या, की मला दिवसातनं 3 वेळा जेवायला लागतं, 2च चपाती खायला लागतात, 3च चपाती खायला लागतात, नाही खाल्लं तर मग माझं मला पित्तच होतं, मला भूकच पूर्ण होत नाही, जे काय असेल ते. तर यातनं सांगायचं हे आहे की म्हणजे इथं व्याघ्र हा एक विषय घेतलाय, वाघानं मनावर तर ताबा, म्हणजे भीती, म्हणजे कितीही बलवान किंवा शरीरयष्टी चांगला असलेला मनुष्य, आत्मविश्वास दृढ विश्वास दृढ निश्चय चांगला असलेला व्यक्ती जरी असेल तर त्याच्यासमोर तो बंगाली वाघ आला आणि त्याने जर मानसिक अवस्था त्याची बिघडवली तर तो घाबरून जाऊ शकतो. एक्झॅक्टली आपल्याला यातनं काय शिकायचं की बाकीचे जे काही कन्सेप्ट आहेत आपल्या आयुष्यामध्ये ज्या धारणा आपण करून घेतल्या ज्यांनी आपल्या मनावर राज्य केलंय त्या कुठल्या कुठल्या आहेत आपण आपलं आपलं आत्मपरीक्षण करून बघू शकतोय. तर ह्या गोष्टींमधनं बरंच घेण्यासारखं आहे, मी फक्त थोडे थोडे एक्झाम्पल देत जाईन जसं आठवतील मध्ये येतील त्याप्रमाणे. तर पुढे सांगितलं की त्याच पद्धतीनं ज्याचे शरीर चांगले ताकदवान आहे व ज्याची मानसिक निश्चय शक्ती अचाट आहे अशा मनुष्यालाही वाघाच्या मनावर परिणाम घडवून आणता येतो व त्याला पाळीव मांजरासारखे दुर्बल व असह्य करून टाकता येते. म्हणजे यांनी इथं सांगितलं की त्याच जे काही घाबरलेलं मन आहे किंवा वाघ बघून घाबरलेलं जरी मन असेल तर तेच जर मन दृढ निश्चयी असेल आणि मानसिक निश्चय शक्ती अफाट असेल तर जसं आपलं मन घाबरून गेलंय तसं आपण त्या वाघाला सुद्धा घाबरवू शकतो. माझ्या समोरचे हे भीमकाय पुरुष अशा तऱ्हेचे वाघाचे मांजरामध्ये रूपांतर करण्याचे प्रयोग करून दाखवित असतील यावर माझा विश्वास बसण्यासारखा होता. ते उपदेशकाच्या मनस्थितीत दिसत होते. चंडी व मी दोघे त्यांचे बोलणे आदरपूर्वक ऐकत राहिलो. मन स्नायूंवर हुकूमत चालवते. हातोड्याच्या घनामधील जोर हा हातोडा मारणाऱ्याने घन टाकण्याच्या वेळी जेवढी शक्ती वापरली असेल त्यावर अवलंबून असतो. माणसाची शारीरिक शक्ती ही त्याने मनाने योजलेल्या इच्छाशक्तीवर व त्याच्या धृतीवर अवलंबून असते. बघा खाण्यावर किंवा बाकीच्या गोष्टींवर नाही, मनाच्या शक्तीवर आपली शारीरिक शक्ती अवलंबून असते हे इथं सांगितलेलं आहे. स्पष्टच सांगायचे म्हणजे शरीर हे मनाने बनवलेले व वर्तवलेले असते. पूर्वजन्मीच्या संस्कारांच्या परिणामामुळे माणसाच्या मनामध्ये जाणिवेमध्ये सामर्थ्य किंवा दौर्बल्य हे हळूहळू उतरत असते. त्यांना सवयी अशी संज्ञा देता येईल, म्हणजे ते म्हणतायत की
पूर्व संस्कारांपासून आणि आपण मनाला ज्या काही धारणा सांगू किंवा कन्सेप्ट सांगू त्याप्रमाणे आपलं शरीर बनतं आणि त्या संज्ञा म्हणजे जे काही हळूहळू बनत जातं सामर्थ्यवान किंवा दुर्बल तर त्याला अशी संज्ञा देता येईल की सवयी, म्हणजे आपण ज्या सवयी म्हणतो त्याला तसं ते म्हणतात. आणि याच सवयी पुढे शरीर संबंधी इष्टानिष्टता निर्माण करीत असतात. बाहेरून दिसून येणाऱ्या दुबळेपणाचे खरे कारण मनाच्या दौर्बल्यात आहे. शरीराच्या सवयी मनाला आपल्या जरुरीप्रमाणे वागवायला लागतात. शरीर व मन यांचे असे हे दुष्ट वर्तुळ आहे. जर एखाद्या मालकाने आपल्या नोकराला सैल सोडले तर तो जसा मालकाच्या डोक्यावर बसतो त्याचप्रमाणे शरीर रूपी नोकराच्या अधीन गेल्याने मनरूपी मालक त्या नोकराचा नोकर बनतो. आपल्या पूर्व बघा म्हणजे जर आपण स्वतःला बदलायचं ठरवलं तर ते मनापासनं मनाला सांगायला लागेल. मनानं जर ठरवलं तर आपण शरीरानं काहीही करू शकतो. जसं की सवयी, आपण आता किती जरी म्हणत असो की नकारात्मक निगेटिव्हिटी सोडायची आणि पॉझिटिव्ह प्रयत्न करायचे, तर हे कधी होईल? जेव्हा ते मन ठरवेल की मला खरंच माझ्या शरीरात बदल करायचा आहे, विचारांमध्ये बदल करायचा आहे, तेव्हा आपण ते करू शकतो. म्हणजे मनानं जर ठरवलं तर आपण त्या मनाला नोकर बनवू शकतो, किंवा मग ते जर मनानं नाही ठरवलं किंवा मनाच्या आपण अधीन गेलो तर ते मनच आपल्याला नोकर बनवून टाकतो. हे इथं त्यांनी सांगितलंय. आपल्या पूर्वायुष्याबद्दल काही सांगावे म्हणून आम्ही त्या रुबाबदार स्वामींना विनंती केली. त्यावरून त्यांनी सांगावयास सुरुवात केली. माझी अगदी सुरुवातीची तीव्र इच्छा वाघाशी कुस्ती करावी अशी होती. माझी इच्छाशक्ती दांडगी होती पण शरीर अगदीच नाजूक होते. माझ्या तोंडून आश्चर्यद्गार बाहेर पडले, हा दांडगा वृषस्कंद मनुष्य कधी अशक्त असेल हे मला खरेच वाटेना. मग मी आरोग्य व ताकद यांच्यावर विचार सतत्व इतके केंद्रित केले की शेवटी ती उणीव मी भरून काढली. या बंगाली वनराजांना नरम करण्याच्या कामी ही माझी दुर्दमनीय मानस शक्तीचा उपयोगी पडेल व तिलाच धन्यवाद द्यावयास हवेत. स्वामी महाराज, मला कधी वाघाशी कुस्ती खेळता येईल काय? कारण बघा, परमहंस योगानंद पण लहानपणी, त्यांचा पण उल्लेख आहे पहिल्या दुसऱ्या चॅप्टर मध्ये की त्यांची पण जी काही देहयष्टी होती, शरीर होतं, ते खूप नाजूक होतं, म्हणजे ते खूप बारीक होते. बघा, त्यांचं जे आजारपणाचं वर्णन केलेलं आहे त्याच्यात पण सांगितले की ते एकदम दुर्बल होते एकदम शरीराने. तर त्यांना पण वाटायचं की आपण पण शरीराने धष्टपुष्ट व्हावं असं. इवन त्यांची भावंड पण, म्हणजे त्यांच्या बहिणीचा पण उल्लेख असेल पुढे कोणत्या तरी चॅप्टर मध्ये, तर त्यांना पण वाटायचं की आपण पण, म्हणजे म्हणून तर ते एकदम इम्प्रेस झाले त्यांच्या शरीरयष्टीवर, देहयष्टीवर. त्यामुळे त्यांनी त्यांच्या त्या देहयष्टीचं वर्णन इतकं सुंदर केलं. तर त्यांना पण वाटायचं की आपण पण दष्टपुष्ट असावं, म्हणजे सुदृढ दिसावं अशा पद्धतीने. तर मग म्हणून त्यांनी विचारलं की मला पण या वाघाशी कुस्ती खेळता येईल का. आणि अशा तऱ्हेची विक्षिप्त इच्छा माझ्या मनात अगदी प्रथमच आली व ती शेवटचीच ठरली. पुन्हा कधीही माझ्या मनात अशी इच्छा उत्पन्न झाली नाही. ते हसत हसत म्हणाले, येईल, पण वाघ अनेक जातीचे प्रकारांचे असतात. माणसाच्या वासना रूपी जंगलात काही वाघ हिंडत असतात. बघा, जे मगाशी सांगितलं, आपल्या इच्छा किंवा वासना किंवा धारणा. जनावरांना ठोसे मारून त्यांना बेशुद्ध करण्यात काही आध्यात्मिक लाभ घडून येत नाही, पण अंतरंगात वावरणारे असे जे हे भक्ष्य शोधणारे आहेत त्यांच्यावर मात करणे अधिक श्रेष्ठ होईल. किती सुंदर त्या व्याघ्र स्वामींनी सांगितलं की हे बाहेरचा जो काही ते म्हणजे त्यांची जी काही ते सिद्धी सांगतायत, वाघाला मांजरासारखं ते हाताळू शकतात, तर ते म्हणतात की हे बाहेरचे वाघ हाताळणं तर खूप सोपं आहे पण आपल्या आतमध्ये जे हिंसक वासनारूपी जे काही वाघ आहेत ना त्यांना सांभाळणं जास्त श्रेष्ठ आहे, अधिक श्रेष्ठ आहे. आणि जर स्पिरिच्युअलिटी किंवा अध्यात्मामध्ये लाभ घडवून आणायचा असेल तर हे बाहेरच्यांपेक्षा आपल्या आतमधल्या या वासनांवर आणि हिंसक गोष्टींवर आपल्याला काम करणं जास्त श्रेष्ठ असं त्यांनी सांगितलं. महाराज, आम्हाला सांगा, तुम्ही हिंस्र वाघांचे दमन करता करता हिंस्र वासनांचे दमन करावयास कशी सुरुवात केली? म्हणजे हे जे स्वामी आहेत, या प्रश्नावरून असं वाटतं की त्यांनी जे विषय आणि वासना म्हणतो आपण, प्रत्येकाच्या शरीरात असतात, प्रत्येकाच्या आतमध्ये असतात, प्रत्येक माणसात असतात, तर त्यांनी फक्त त्या हिंस्र वाघांवरच नाही तर स्वतःच्या वासनांवरती पण दमन करण्याची जी कला आहे किंवा जी सिद्धी आहे ती त्यांच्याकडे होती. तर व्याघ्र स्वामी काही वेळ स्तब्ध राहिले. त्यांचे डोळे कुठेतरी लांब वरचे पाहत असावेसे दिसले. पूर्वायुष्याच्या आठवणी आठवत असावेसे दिसले. आमच्या विनंतीला मान देऊन आम्हास काही सांगावे की नाही याचा त्यांच्या मनात थोडा संदेह पडला असा दिसला. शेवटी सांगावे असे त्यांनी ठरवले.
आणि मग किंचित सस्मित नजरेने आमच्याकडे पाहिले. जेव्हा माझी कीर्ती अगदी कळसाला पोहोचली तेव्हा मला अति गर्व झाला, कैफ आला. माझ्या मनाने असे ठरवले की आता वाघांशी नुसती कुस्तीच न करता त्यांच्याकडून कसरत करून घेऊन ती लोकांना दाखवावी. बघा, अहंकार कुठल्या कुठं माणसाला घेऊन जाऊ शकतो किंवा गर्व. तर हे स्वतः व्याघ्र स्वामी सांगायला लागलेत की त्यांच्या पण मनात आलं की नुसतंच व्याघाला म्हणजे त्या व्याघ्राला किंवा वाघाला त्याच्यासोबत कुस्ती न करता त्याच्याकडून कसरत पण करून घ्यावी आणि ती लोकांसमोर दाखवावी, जेणेकरून लोक पुन्हा यांचा वाह वाह करतील, कौतुक करतील अशा पद्धतीने. तर हिंस्र पशूंना मांजळावं ही महत्वाकांक्षा मी धरली आणि मग मी हे कसरतीचे सार्वजनिक प्रयोग करावयास सुरुवात केली आणि त्यात मला यशही चांगले आले. एक दिवस संध्याकाळी मी माझ्या खोलीत बसलो असता माझे वडील अगदी चिंतातूर होऊन माझ्याकडे आले. मुला, मला तुला एक धोक्याची सूचना द्यायची आहे. कार्यकारण रूपी दळून काढणाऱ्या चक्रांपासून जी पातके निर्माण होतात त्या पातकांपासून मला तुला वाचवायचे आहे. बाबा, तुम्ही दैववादी आहात की काय? भोळ्या समजुतींना भिऊन मी माझ्या कर्तृत्वाला पायबंद घालू की काय? म्हणजे त्यांचे वडील या वाक्यावरनं वाटतं की थोडे आध्यात्मिक असावे. मुला, मी दैववादी नाही पण पवित्र अशा धर्मशास्त्रात बदला घेण्याविषयी जो न्यायास धरून कायदा आहे त्याच्यावर माझा विश्वास आहे. जंगलामध्ये वावरणाऱ्या या वन्य पशूंमध्ये तुझ्याविषयी संताप निर्माण झालेला आहे. एखाद्या वेळी तुझ्या जीवाला धोका होण्याचा संभव आहे. मला तुमच्या बोलण्याचे आश्चर्य वाटते बाबा. तुम्हाला माहीत आहे की हे वाघ देखणे असतात खरे पण क्रूर. एखाद्या असहाय्य प्राण्याला मारून टाकून त्याच्या मांसाने भरपूर जेवण झाले तरी पुन्हा ताबडतोब एखादे नवीन भक्ष्य दिसले की वाघ त्यांच्यावर झेप टाकतोच. एखाद्या वेळी जंगलात मजेने इकडे तिकडे फिरत एखादे हरिण चरत असावे आणि त्या वाघोबाने त्याच्यावर झडप टाकावी. त्याच्या मऊशा मानेला आपल्या कराल दाढेने विच्छिन्न करावे आणि मग त्या वन्य पशूने त्या दुबळ्या मुकपणे विवळणाऱ्या हरणाच्या मानेतील गरम रक्ताचा एक घुटका घ्यावा आणि मग ते भक्ष्य टाकून देऊन पुन्हा दुसरीकडे निघून जावे. म्हणजे ते सांगतात की म्हणजे वाघ पण किती निष्ठुर असतात त्याचं त्यांनी वर्णन केलं. म्हणजे त्यांचे वडील त्या व्याघ्र स्वामींचे सांगतात की तू हे जे काय करतोस त्याच्यामुळे व्याघ्र जी काही जात आहे किंवा प्राण्यांचा समुदाय आहे त्यांच्यात संताप पसरलेला आहे तुझ्याबद्दल आणि त्यामुळे तुझ्या जीवाला धोका होण्याचा संभव आहे असं हे जेव्हा सांगतात तेव्हा ते व्याघ्र स्वामी स्वतःच्या वडिलांना सांगतात की तुम्ही म्हणताय की म्हणजे वाघांच्या जाती जमातीमध्ये संताप पसरलाय तर वाघ थोडीच चांगलं काम करतोय. तो पण एखादं म्हणजे निसर्ग नियमाप्रमाणे जर पोट भरलं तर त्यांनी दुसरी शिकार नाही केली पाहिजे ना. तर ते तसं नाही करत. ते काय करतात, समोर एखादं हरिण छान खेळते बागडते आणि ते त्यांना दिसलं तर ते मारतात आणि ते मारण्याचं वर्णन कसं केलंय ते आता आपण ऐकलं. आणि ते मारतात आणि त्यातलं थोडंफार जे काय आहे त्यांची हव्यास पूर्ण करून ते टाकून देऊन जातात. तसंच तर त्यांना सांगायचे की मग वाघ पण तर निसर्गाच्या विरोधातच तर काम करतोय ना. तर वाघ म्हणजे जंगलात वावरत असणाऱ्या साऱ्या पशूंमध्ये अति दुष्ट पशु. काय सांगावे, माझ्या ठोश्यांनी त्यांच्या मत्थर डोक्यात एखाद्या वेळी विवेकाचा भूतदयेचा किंचितचा प्रकाश पडावा. ते म्हणतात की म्हणजे तो पण जो क्रूर आणि दुष्ट पशु आहे तर काय माहिती मी ठोसा मारल्यामुळे किंवा मी त्या वाघांबरोबर कसरती केल्यामुळे कदाचित त्यांच्या डोक्यात प्रकाश पडेल की बाबा आपण पण चुकीचं करतोय, जरा चांगलं वागलं पाहिजे, विवेक बुद्धीनं वागलं पाहिजे, दयेने वागलं पाहिजे. म्हणून या जंगलातील लवकरच बंद होणाऱ्या शाळेचा मी जणू हेडमास्तरच आहे आणि या रानवट मुलांना सदाचाराचे धडे देत आहे असं त्याने स्वतःचं वर्णन केलं. म्हणून बाबा, मी म्हणतो की कृपा करून तुम्ही मला वाघाची शिकार करणारा असे न समजता वाघास मांसाळणारा असे समजत चला. मग माझे हे सत्कृत्य माझ्यावर आपत्ती कसे आणील? कृपा करून मी ज्या पद्धतीने हा व्यवसाय करीत आहे ती पद्धत बदलावी असे मला सांगू नका. ही जुनी कहाणी चंडी आणि मी दोघे लक्षपूर्वक ऐकत होतो. भारत देशामध्ये मूल सहसा आपल्या आई बापांची अवज्ञा करीत नाही, व्याघ्र स्वामी पुढे सांगू लागले. म्हणजे त्यांना थोडक्यात सांगायचं की त्यांनी त्यांच्या वडिलांची अवज्ञा केली आहे. हे ते स्वतःच सांगतायत ना सगळं मगापासून. तर माझं हे सगळे बोलणे वडील अगदी निर्विकारपणे व शांतपणे ऐकत होते. माझे बोलणे संपल्यावर त्यांनी गंभीर मुद्रेने एक निवेदन केले. बेटा, एका साधूच्या तोंडून ऐकलेल्या एका अशुभ भवितव्याबद्दल तू मला बोलायला लावीत आहेस. कालच मला तो साधू भेटला. मी असा सज्जामध्ये रोजच्या प्रमाणे ध्यानाला बसलो होतो. तो म्हणाला,
प्रिय मित्रा, तुझ्या भांडखोर मुलाच्या बाबतीत काही सूचना द्यायला मी आलो आहे. त्याने हा आपला रानटी व्यवसाय बंद करावा, नाहीतर आता पुढे जी त्याची वाघाशी कुस्ती होणार आहे त्यात त्याला जबर जखमा होतील. 6 महिने त्याला दुखणाई अवस्थेत काढावे लागतील आणि मग त्यानंतर तो हे आपले उद्योग सोडून देईल व साधू संन्यासी बनेल. बघा, म्हणून तरी या धड्याचं नावच आहे ना, व्याघ्र स्वामी. म्हणजे स्वामी कोणाला म्हणतात? साधू संतांनाच म्हटलं जातं ना. तर त्या साधू जे कोणी भेटले त्यांच्या वडिलांना, त्यांनी भाकीत केलं थोडक्यात भविष्यात काय होणार आहे याचं, त्यांच्या मुलाबद्दलच. या सांगण्याचा माझ्या मनावर काही परिणाम झाला नाही. कोण्या तरी भ्रमिष्ट व धर्मवेड्या माणसाने माझ्या भोळ्या वडिलांना घाबरवून टाकले असेच मला वाटले. कारण तेव्हा ते गर्वात आणि अहंकारात होते. इवन ते वडिलांनी सांगतायत ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. अवज्ञा पण केली, म्हणजे त्यांनी स्वतःच मान्य केले आता सांगताना ते. तर व्याघ्र स्वामींच्या या कबुलीत एक असा अधीर भाव होता जसा मूर्खतापूर्ण कार्यात आढळून येतो. बघा, परमहंसाने पण वर्णन केलंय त्यांच्या, म्हणजे व्याघ्र स्वामी जेव्हा बोलत असताना त्यांचा जे काही भाव होता तो अधीर होता, आणि जो काही भाव त्यांना दिसत होता त्यांच्या कबुलीमध्ये तो एका मूर्खतापूर्ण कार्यात आढळून येतो तसा भाव त्यांच्या होता हे सांगतानाचा. बराच वेळ ते अगदी गप्प बसले. नंतर आम्ही तेथे बसलेले आहोत हे त्यांच्या ध्यानात आले. नंतर त्यांनी जेव्हा आपली कहाणी पुढे सांगायला सुरुवात केली तेव्हा त्यांचा आवाज एकदम बारीक झाला. वडिलांनी ही धोक्याची सूचना दिल्यावर थोड्याच दिवसाने माझा मुक्काम कुच बिहारच्या राजधानीत झाला. तो रमणीय प्रदेश मी प्रथमच पाहत होतो आणि आता मला काही विश्रांती मिळेल अशी माझी अटकळ होती. मी रस्त्याने जात होतो. साधारणपणे प्रत्येक ठिकाणी माझ्या पाठीमागे लोकांचा घोळका जमायचा. त्यांचे माझ्याबद्दलचे उद्गार मला ऐकू येत. रानटी वाघाशी कुस्ती खेळणारा हाच तो. त्याचे पाय आहेत की झाडाचे बुंदे. त्याच्या तोंडाकडे बघा, तो पूर्वजन्मी वाघांचा राजाच असला पाहिजे. आणि तुम्हाला माहीतच आहे की गावातली मुले म्हणजे वर्तमानपत्राची अगदी ताजी आवृत्ती, ताजी बातमी तीच पुरवतात. आणि मग त्यानंतर बायका ती बातमी घरातून त्या घरात वाऱ्यासारखी पसरवून टाकतात. अगदी थोड्याच तासात सबंद शहरभर माझ्या येण्यामुळे प्रचंड खळबळ उडून गेली. संध्याकाळच्या वेळी मी आराम घेत शांतपणे पडलो होतो इतक्यात घोड्यांच्या टापांचा आवाज ऐकू आला. ते माझ्या मुक्कामाच्या ठिकाणासमोरच थांबले. त्यावर आरूढ झालेले उंच पगडीवाले पोलीस खाली उतरले. मी जरा दचकलोच. मानवी कायद्याची जपणूक करणार हे पोलीस वाटेल ते करू शकतात, मी मनाशी म्हटले. माझ्या मनात कल्पना आली की ज्या गोष्टीबद्दल मला काही एक माहिती नाही त्याबद्दल विचारणार आहेत की काय ते मला. पण त्या अंमलदारांनी अदबीने पण जरा चमत्कारिक पद्धतीने मला नमस्कार केला. महाराज, कुच बिहारच्या युवराज साहेबांकडून आम्ही आलो आहोत, आपले स्वागत असो. युवराज साहेबांनी आपल्याला उद्या संध्याकाळी राजवाड्यावर येऊन जाण्याचे आमंत्रण दिले आहे. आपल्या भेटीने त्यांना फार आनंद होईल. मी जरा थोडा वेळ साशंकपणे विचार केला. कारण काही असो पण मला जरा थोडेसे बरे वाटेना की ह्या शांतपणे आरंभलेल्या माझ्या प्रवासामध्ये असा व्यत्यय यावा. म्हणजे ते एकतर विश्रांतीसाठी अशा अवस्थेमध्ये आले होते आणि त्यांना हे बोलवणं आलं म्हणून त्यांना थोडंसं साशंक पण वाटलं. पण पोलीस अंमलदारांच्या नम्रतेने मी खुश झालो. मी आमंत्रण स्वीकारले. दुसऱ्या दिवशी 4 घोड्यांची ऐटदार गाडी मला थाटात थाटात नेण्याकरिता आलेली माझ्या दाराशी उभी पाहून मला थोडे गोंधळल्यासारखे झाले. रखरखीत उन्हापासून बचाव करण्याकरता एका नोकराने माझ्या माझ्यावर एक भपकेदार छत्री धरली होती. शहराच्या वस्तीतून आणि शहराबाहेरील झाडीमधून असा हा फेरफटका झाला. मी या स्वारीचा आनंद घेतला. खुद्द युवराज साहेब माझे स्वागत करावयास राजवाड्याच्या दरवाजापाशी हजर होते. त्याने आपली सुवर्ण जडीत किन खाबाची गादी खाली करून त्याच्यावर मला बसवले व आपण स्वतः एका साध्या खुर्चीवर बसले. बघा, किती मान दिला त्यांना, म्हणजे किती अजून अहंकार त्यांचा वाढला असेल ना व्याघ्र स्वामींचा. हा जो माझा सगळा सत्कार होत आहे तो मला भारी पडणार आहे, माझ्या मनात विचार आला व कुतूहल वाढू लागले. थोडे औपचारिक बोलणे झाल्यावर युवराजांनी आपला हेतू प्रकट केला. आमच्या या साऱ्या शहरात अशी बातमी उठली आहे की आपण जंगली वाघांशी केवळ मोकळ्या हाताने लढू शकता. खरे आहे का हे? ते सगळे खरे आहे. माझा काही विश्वास बसत नाही. आपण कलकत्त्याचे, म्हणजे परत राजा जो युवराज आहे तो म्हणतो, मला माझा काही विश्वास बसत नाही. आपण कलकत्त्याचे बंगाली बाबू, शहरातील पांढऱ्या शालोयदानवर आपण वाढलेले. खरे सांगा, आतापर्यंत आपण फक्त हडकुळ्या आफू खाऊ घालून गुंगी आणलेल्या वाघांशी झुंज घेतली असेच ना? म्हणजे त्यांना म्हणायचं की ते बंगाली माणसांचं वर्णन त्याने केलं आणि ते म्हटले की
हे तुम्ही सर्कशीत खेळवले जाणारे जसे वाघ असतात त्यांच्यासोबत दोन हात केलेत असंच आहे का? तर त्यांचा आवाज मोठा व छद्मी होता व त्यांच्या बोलण्यात प्रांतिक बोलीची उच्चारांची ढब होती. त्यांच्या ह्या अपमानकारक प्रश्नाचे मी काहीच उत्तर दिले नाही. आम्ही एका नव्या वाघाला इतक्यातच धरले आहे. राजा बेगम नाव आहे त्याचे. राजा बेगम ह्या नावाचा अर्थ असा की ह्या जनावरामध्ये वाघ व वाघीण या दोघांचे क्रौर्य म्हणजे क्रूर रूप एकत्रित होते. म्हणजे बंगालचे जे काही खूप क्रूर वाघ मानले जातात त्यातला सगळ्यात क्रूर जातीचा वाघ म्हणजे हा राजा बेगम असं त्याचं नाव. त्याच्याशी झुंज झुंज घेऊन दाखवा. माझे आपल्याला आव्हान आहे. तुम्ही त्याच्याशी यशस्वीपणे सामना केलात, त्याला साखळदंडाने बांधलेत आणि त्याच्या पिंजऱ्यातून शीर सलामत बाहेर पडू शकलात तर हा पट्टेदार बंगाली वाघ तुमच्या मालकीचा होईल. हजारो रुपये तुम्हाला दिले जातील व इतर आणखी बक्षिसे तुम्हाला दिली जातील. जर त्याच्याशी झुंज घेण्याचे आव्हान तुम्ही नाकारलेत तर ढोंगी म्हणून तुमचे नाव मी आमच्या साऱ्या राज्यात जाहीर करीन. त्यांच्या या अपमानकारक शब्दांनी माझ्यावर बंदुकीच्या गोळ्यांसारखा प्रहार केला. मी रागातच ते आव्हान स्वीकारले. युवराज साहेब जे अस्थिरतेने खुर्चीवरून अर्धे उठलेले होते ते परत खुर्चीवर बसले. त्यांच्या चेहऱ्यावर एक तऱ्हेचे हिंसक स्मित दिसून आले. पूर्वी रोमन बादशाह मोठ्या प्रशस्त अंगणामध्ये ख्रिस्ती लोकांवर वाघ सिंह सोडीत व त्यांची क्रूर हत्या करवीत अशी दृश्ये पाहून आपली करमणूक करून घेत त्याची मला आठवण झाली. ते म्हणाले, आजपासून 7 दिवसांनी ही झुंज होईल. तुम्हाला हा वाघ अगोदर पाहावयास मिळणार नाही त्याबद्दल मी दिलगीर आहे. मी त्या वाघाला मोहमुग्ध करीन की त्याला चोरून अप्पूची गोळी सारीन अशी भीती युवराजांना वाटली की काय न कळे. म्हणजे ते व्याघ्र स्वामी म्हणतात की त्यासाठी म्हणून त्यांनी कदाचित पहिल्यांदा वाघाला बघू देणार नाही म्हणून सांगितलं असेल. मी राजवाड्यातून बाहेर पडलो. निघते वेळी ती शानदार गाडी मला नव्हती की ती भपकेदार छत्रीही माझ्या डोक्यावर कोणी धरली नव्हती. पुढल्या 7 दिवसात मी माझे मन व शरीर या आगामी दिव्याला तोंड देण्याकरिता तयार केले. नोकरांच्या तोंडून काय वाटेल त्या काल्पनिक हकीकती मला समजल्या. साधू बाबाने जे काही पूर्वी माझे भविष्य माझ्या वडिलांजवळ वर्तवले होते ते हळूहळू लोकात प्रसृत झाले. अधिकाधिक लोकांना माहीत झाले. काही भोळसर खेडवळ लोकांना तर असे वाटले की परमेश्वराचा कोप झाल्याने एक भूत वाघाच्या रूपाने जन्माला आले आहे. ते रात्रीच्या वेळी निरनिराळी अकराळ विकराळ रूपे धारण करते पण दिवसा एक पट्टेदार वाघ बनून झोपून राहते. आणि हा जो व्याघ्र रूपी राक्षस आहे तो माझी मस्ती जिरवण्याकरता परमेश्वराने पाठवून दिला आहे. बघा काय काय अफवा पसरतात. म्हणून काल झालं ना आपलं पण बोलणं की मीडियामध्ये न्यूजमध्ये काही येऊ शकतं. त्यांना घाबरून जायचं की आपली मनस्थिती स्टेबल ठेवायची हे आपल्या हातात आहे. आपल्या मनावर आपण राज्य करायचं की मनाला आपल्यावर राज्य करू द्यायचं हे आपल्या हातात आहे. तर सेम इथं पण तेच वर्णन केलंय की काय काय अफवा पसरवल्या किंवा पसरल्या त्या राज्यात. दुसरा असाच लोकांच्या सुपीक मेंदूतून बाहेर आला निघालेला तर्क की जंगलातील प्राण्यांनी व्याघ्र देवतेची प्रार्थना केली व तिने प्रसन्न होऊन राजा बेगम रूपाने अवतार घेतलेला आहे आणि त्या रूपाने माझा काटा काढून टाकायचा आहे. सर्व व्याघ्र जमात माझ्यावर उसळलेली. कोण हा असा उद्धट व्याघ्र जातीच्या मुळावर आलेला द्विपाद प्राणी याच्या अंगावर लोकरीसारखे केस नाहीत ज्याला सुळे दात नाहीत असा मनुष्य ज्याला पंजाचे हत्यार आहे ज्याचे शरीर दणदाकट आहे अशा वाघाला हा उद्धट आव्हान देतो म्हणजे काय? खेडवळ लोकांनी तर अशी बातमी उठवली की आतापर्यंत वठणीवर आणलेल्या सर्व वाघांचा रोष अगदी एकत्रित होऊन त्याने जोर धरला आहे व काही अज्ञात अशा निसर्ग नियमानुसार वाघांवर मात करणाऱ्या या गर्विष्ठ माणसाचा गर्व उतरण्याची आता वेळ येऊन ठेपलेली आहे. त्यात माझ्या नोकराने मला अशी खबर दिली की ह्या मनुष्य व हिंस्र पशु यांच्या झुंजीच्या कार्यक्रमाची सारी व्यवस्था युवराज साहेब जातीने करणार आहेत. त्यांच्या खास देखरेखीखाली एक मोठे सर्कशीचे रिंगण तयार केले गेले. त्यावर छप्पर वगैरे टाकून हवेतील धुरळा वगैरे आत घुसू नये अशी व्यवस्था झाली. आवारामध्ये हजारो प्रेक्षकांची पाहण्याची सोय केली गेली. रिंगणाच्या मध्यभागी एक भव्य लोखंडी पिंजरा ठेवला होता. त्या पिंजऱ्यामध्ये बंदोबस्ताने राजा बेगमला ठेवून दिले होते आणि त्या पिंजऱ्याभोवती सुरक्षिततेच्या दृष्टीने आणखी एक खोली तयार करून ठेवली होती. बंदिस्त राजा बेगम सारख्या रक्त गोठवणाऱ्या आरोळ्या ठोकीत गर्जना करीत होता.
त्याचा आहार मुद्दाम कमी केलेला होता. हेतू हा की त्याला जबर भूक लागावी. कदाचित राजकुमारांनी असा बेत योजला असावा की वाघोबाला बक्षीस म्हणून आमच्या देहाची मेजवानी द्यावी. या अभूतपूर्व झुंजीची डांगोरा पिटून जाहिरात दिली गेली. शहरातल्या व आसपासच्या गावातल्या असंख्य लोकांनी तिकिटे खरेदी केली. म्हणजे सर्कशेला जसं जातं आपण मनोरंजन किंवा करमणूक म्हणून जातो ना, तशा पद्धतीने थोडक्यात जे काही हे इथं वर्णन आहे ते दिसतंय. ज्या दिवशी झुंज होणार होती त्या दिवशी तर तिकिटे न मिळाल्या कारणाने शेकडो लोकांना परत जावे लागले. अनेकांनी तंबूच्या फटीतून आत प्रवेश करून घेतला. गॅलरी खाली जेथे जागा मिळेल तेथे लोकांनी बसून घेतले. आता व्याघ्र स्वामींची गोष्ट रंगात आली. आमची उत्कंठा अगदी शिगेला पोहोचली. चंडी तर नुसता गप्प बसला होता. व्याघ्र स्वामी पुढे सांगू लागले. झाले, राजा बेगमच्या गर्जनेचे आवाज सर्व आवार दणाणून सोडित होते. लोकांची गडबड चालूच होती. काय होईल आणि काय नाही म्हणून कित्येक भीतीने गांगरून गेले होते. आणि अशा गडबडीत मी रिंगणात प्रवेश केला. आता पूर्ण त्यांची कुस्ती किंवा जे काही वाघाबरोबर दोन हात करण्याचा जो काही प्रसंग आहे तो एकदम व्यवस्थित बारीक यांनी वर्णन केलेलं आहे. पुढे सगळं म्हणजे पुढे जे काही आहे ते त्याच्याबद्दल आहे. तर माझ्या कमरेभोवती परत एकदा बोलते, काय होईल आणि काय नाही म्हणून कित्येक भीतीने गांगरून गेले होते. आणि अशा गडबडीत मी रिंगणात प्रवेश केला. माझ्या कमरेभोवती वस्त्र जेमतेमच होते. माझ्या बाकीच्या शरीरावर कपडा असा नव्हता. वाघाच्या हल्ल्यापासून बचाव करावयास साधन असे माझ्याजवळ काहीच नव्हते. पिंजऱ्याभोवती तयार करून ठेवलेल्या सुरक्षा खोलीचे दार मी उघडले आणि नंतर शांतपणे आत गेल्यावर त्याला कुलूप लावून बंद केले. वाघाला रक्ताचा वास आला. पिंजऱ्याच्या लोखंडी गजांवर वाघोबांनी मेघ गर्जनेसारख्या डरकाळ्या पुढे उड्या माराव्यास सुरुवात केली. अशा तऱ्हेने त्याने माझे भयानक स्वागत केले. प्रेक्षकांमध्ये भीती व माझ्याबद्दल करुणा वाटू लागली. या डरकाळ्या फोडणाऱ्या वन्य पशुपुढे मी म्हणजे कोळे बापडे कोकरू दिसत होतो. एका क्षणातच मी पिंजऱ्यात आलो. पाठीमागे दार बंद करतोय तोच राजा बेगमने माझ्यावर एकदम हल्ला केला. माझा उजवा हात त्याने फाडून टाकला. माझे रक्त मानवी रक्त जखमातून जोर जोराने वाहू लागले. माणसाच्या रक्ताची वाघाला मोठी चटक. मागे साधूबाबांनी वर्तविलेले भविष्य खरे होण्याची वेळ येऊन ठेपली. असा भयंकर हल्ला अद्याप कधीही माझ्यावर झाला नव्हता. पण मी ताबडतोब सावध झालो. माझी रक्तबंबाळ झालेली बोटे लंगोटाच्या आत घालून दृष्टी आड केल्यावर मी डाव्या हाताने हाड फोडून टाकणारा एक जबरदस्त ठोसा वाघाच्या डोक्यावर ठणकावला. जनावर मागे सरले. पिंजऱ्याच्या पाठीमागच्या बाजूकडे गिरक्या घालू लागले व नंतर आचके देत देत पुढे उसळू आले. माझ्या सुप्रसिद्ध अशा जबरदस्त ठोशाने त्याच्या डोक्यावर भारी प्रहार करून ठेवला होता. पण राजा बेगमला एकदा माणसाच्या रक्ताची चटक जी लागली तिने त्याला अगदी वेडे करून टाकले. एखाद्या पट्टीच्या दारूबाजाला बऱ्याच दिवसांनी दारूचा घोट प्यावयास मिळावा तसे त्याला झाले. त्या पशुचे माझ्यावर जोर जोराचे हल्ले होऊ लागले. मधून मधून तो कानठळ्या बसणारा डरकाळ्या फोडीत होता. वाघाचे पंजे व सुळे दात त्यांच्या हल्ल्यापुढे टिकाव धरणे अवघड होते. माझ्या फक्त एका हाताने केलेला बचाव पुरेसा नव्हता. मी त्याचा बदला मात्र जबरदस्त घेतला. आम्ही दोघेही रक्तबंबाळ झालो होतो. दोघेही मरणाशीच झुंज घेत होतो. पिंजऱ्यात एकच गोंधळ उडून गेला होता. रक्ताचे फवारे सर्व दिशांनी वाहू लागले आणि त्या पशुच्या घशातून वेदनेचे उसासे व खुनी रक्तपिपासेचे चित्कार बाहेर पडू लागले. वाघाला गोळी घाला, त्याला ठार करा अशा प्रेक्षकांमधून किंचाळा निघू लागल्या. मनुष्य व पशु इतके जलद धावत होते की रिंगणात रखवालदाराने मारलेल्या गोळीचा नेम चुकला. मी माझी सारी इच्छा शक्ती एकवटली. एक भीषण आरोळी मारली व वाघाला एक शेवटचा निकाली ठोसा ठणकावून दिला. त्याबरोबर वाघ कोसळून खाली निश्चित पडला, अगदी पाळीव मांजराप्रमाणे. माझ्या तोंडून उद्गार आले. स्वामीजी कौतुकाने मनपूर्वक हसले आणि पुन्हा हकीकत सांगावयास सुरुवात केली. ते अजून गोष्ट सांगतात ना, म्हणजे पूर्ण वर्णन त्यांचं. अशा तऱ्हेने राजा बेगमचा निकाल लागला. त्याचा राजन्य गर्व पुढे अजून जिरला. माझ्या रक्तबंबाळ झालेल्या हातांनी बेडरपणे त्याचा जबडा जबरदस्तीने उघडला. एका नाट्यपूर्ण क्षणात त्याच्या वासून उघडलेल्या जबड्यात प्रत्यक्ष मृत्यूच्या दारात मी माझे मस्तक घातले. जवळपास एखादा साखळदंड आहे का पाहिले. खाली जमिनीवर पडलेल्या राशीमधून एक साखळदंड काढला व वाघाला पिंजऱ्याच्या गजाशी त्याच्या मानेला साखळदंडाने बांधून टाकले आणि नंतर मोठ्या विजयश्रीने दरवाजाकडे वळलो. पण राजा बेगम म्हणजे जणू भूताचाच अवतार.
लोक त्याला राक्षसाचा अवतार असेच मानित. त्याच्या ठिकाणी राक्षसाची मस्ती व कपट याचे जन्मजात संस्कार होते. त्याने एकदम विलक्षण अशी झडप मारून साखळ दंड पकडला व माझ्या पाठीवर उडी मारली. माझ्या खांद्याला त्याचे पंजे रुतून बसले व मी एकदम खाली कोसळून पडलो. पण एका क्षणात जोर करून त्याला माझ्या खाली घातले. आणखी जबरदस्त ठोसे लावल्यावर ते कपटी जनावर बेशुद्ध स्थितीत पुन्हा खाली कोसळले. या वेळी त्याला मी अगदी पक्के बांधून टाकले आणि नंतर हळूहळू पिंजऱ्यातून बाहेर आलो. आणि त्यानंतर लोकांमध्ये जो काही कल्लोळ उठला तो काही विचारू नका, पण यावेळी तो हर्ष कल्लोळ होता. जमावातून जो काही हर्ष निनाद उसळून निघाला तो जणू एकाच अजस्त्र कंठातून बाहेर येत होता असे वाटले. मला भयंकर जखमा झाल्या खऱ्या, पण झुंजीच्या 3 अटी मी पूर्ण केल्या. एक म्हणजे वाघाला बेशुद्ध केले, दुसरी अशी की त्याला साखळदंडाने बांधून टाकले, तिसरी म्हणजे कोणाचीही मदत न घेता त्याला बांधल्यावर बाहेर पडलो. ह्याशिवाय मी त्या हिंस्र पशुला इतके जबरदस्त जखमी केले होते व घाबरवून टाकले होते की त्याच्या जबड्यात मी माझे मस्तक घातल्यामुळे त्याला जी अनायसे शिकार मिळाली असती ती गमावल्याचे त्याला भानही राहिले नव्हते. माझ्या जखमांवर औषधोपचार झाल्यावर माझा मोठा सन्मान झाला. मला हार तुरे घातले गेले, माझ्या पायांवर लोकांनी सोन्याच्या मोहरा उधळल्या. साऱ्या शहरभर जणू सुट्टीचे वातावरण निर्माण झाले. इतका अवाढव्य व हिंस्र वाघ लोकांच्या पाहण्यात नव्हता. अशा वाघावर मी मात केली म्हणून जिकडे तिकडे माझ्या या झुंजीचा मोठा चर्चेचा विषय होऊन गेला. ठरल्याप्रमाणे राजा बेगम मला बक्षीस दिला गेला, पण मी शेफारून गेलो नाही. माझ्या हृदयात एका आध्यात्मिकतेचा उदय झाला. पिंजऱ्यातून जो मी अखेरीस बाहेर पडलो तो म्हणजे मी माझ्या ऐहिक महत्वाकांक्षेच्या दरवाजाची दारे जणू कायमची बंद केली असे मला वाटले. आणि नंतर माझ्या करुण कहाणीला सुरुवात झाली. जवळजवळ 6 महिने रक्तविषक्ततेमुळे मी आजारी होतो, त्यातच दगावलो असतो. कुचबिहार सोडण्यापुरता जेव्हा मी बरा झालो तेव्हा तिथून निघून मी माझ्या गावी आलो. ज्या गुरुजीने मला धोक्याची सूचना दिली होती तो खरोखरच साधू पुरुष होता हे मला आता समजून आले. हे मी वडिलांपाशी नम्रपणे कबूल केले. अरे रे, आता पुन्हा मला कधी ते भेटतील काय? त्यांना भेटण्याची तळमळ मला इतकी तीव्र होती की एके दिवशी ते खरोखरीच आमच्या घरी येऊन ठेपले, अगदी अचानकपणे. आता पुरे ही वाघाशी झुंज आणि त्यांना मांजळायचा धंदा, त्यांनी शांतपणे माझी खात्री केली. चल आता माझ्या बरोबर चल. माणसाच्या मनाच्या जंगलात भटकत राहणारे अज्ञान रूपी हिंस्र पशु कसे वठणीवर आणावे हे मी तुला शिकवतो. तुला जमावाला तोंड द्यायची सवय आहे. ते प्रेक्षक म्हणजे आता देवदूतांचा समुदाय समज. आणि योग मार्गाने सिद्धी मिळवून तू त्यांना थक्क करून टाक. माझ्या संत प्रकृती गुरु महाराजांनी मला अध्यात्म मार्गाची दीक्षा दिली. माझ्या आत्म्याची दारे गंजली होती आणि बरीच वर्षे वापरण्यात न आल्यामुळे उघडत नव्हती. ती गुरु महाराजांनी उघडून दिली. नंतर लवकरच आम्ही बरोबरच योग साधनेच्या माझ्या शिक्षणासाठी हिमालयात गेलो. चंडी आणि मी स्वामीजींच्या पाया पडलो. त्याने आपल्या झंझावाती आयुष्याचा आम्हाला जो थोडक्यात सारांश सांगितला त्याबद्दल आम्ही कृतज्ञता व्यक्त केली. त्या प्रशस्त दिवाणखान्यात थंडीत बराच वेळ उमेदवारी करून बसून राहिल्याचे आम्हा दोघांना भरपूर श्रेय पारितोषिक मिळाले. बघा, अशा पद्धतीने हा 6वा चॅप्टर इथं संपलाय. तर इथं गोष्टी घेण्यासारखं सुरुवातीला सांगितलं तसं की वाघ ही जरी गोष्ट सांगितली असेल म्हणजे हे तर प्रत्यक्ष कहाणी आणि प्रत्यक्ष घडलेली गोष्ट परमहंस योगानंदांनी इथं वर्णन केलेली आणि लिहून दिलेली आहे. आणि शेवटी काय सांगितलं, जसं त्या साधू महाराजांनी सांगितलं की व्याघ्र स्वामी नंतर अध्यात्माला लागतील, कधी तो प्रसंग झाल्यानंतर. तसंच आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा असे काही प्रसंग म्हणजे आपल्याला पण पूर्वसूचना मिळत असतात, इंट्युशन्स मिळत असतात, पण आपण त्याच्याकडे कानाडोळा करतो, लक्ष देत नाही, किंवा जे इंट्युशन्स येतात त्याच्यावर आपण आपल्यावरच विश्वास ठेवत नाही. बऱ्याचदा आपल्याला हे ब्रह्मांड आहे, ही जी काही वैश्विक शक्ती आहे, परमात्मा आहे, जे काही तुम्ही म्हणत असाल देव आहे, निसर्ग शक्ती आहे, ती आपल्याला सुद्धा असे इंट्युशन्स किंवा पूर्वसूचना देत असते कुठून ना कुठून तरी. कोणी माणसाच्या द्वारे असेल, कुठल्या परिस्थितीद्वारे असेल, कुठल्याही मार्गाने देत असते, फक्त आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो आणि मग एखादं मोठं संकट येतं आणि मग त्यातनं आपण ते शिकतो. म्हणजे एकंदरीत काय आहे की लर्निंग आहे, यातनं शिकवण घ्यायची आपल्याला. म्हणजे जो काही आपला सोल प्लॅन, आत्म्याचा प्लॅन आपण घेऊन आलेलो आहोत, तो प्लॅन पूर्ण करण्यासाठीच्या या सगळ्या योजना असतात.
आणि त्या योजना झाल्यानंतर त्या योजनेतनं जे काही आपल्याला शिकायचं असतं ते आपण जर शिकलो तर ठीक, नाही शिकलो तर त्या ज्या काही योजना आहेत त्या परत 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 वेगळ्या वेगळ्या माणसांच्या रूपानं, वेगळ्या वेगळ्या परिस्थितीच्या रूपानं आपल्या आयुष्यामध्ये येत राहतात. पॅटर्न म्हणतात त्याला, पॅटर्न रिपीट होणं असं म्हणतात. मग आपण आपल्याला आत्मनिरीक्षण करू शकतो की अशी कुठली गोष्ट आहे आपल्या आयुष्यात जी की सारखी सारखी होते माझ्या आयुष्यात, तर त्यातनं आपण काय तरी लर्निंग घ्यायचं चुकतोय किंवा राहतोय, म्हणून तसा पॅटर्न आपल्या आयुष्यात सारखा वारंवार रिपीट होतोय. बघ आता या व्याघ्र स्वामींनी जेव्हा ती बंगाली वाघासोबतची कुस्ती केली आणि त्याला साखळदंडाने बांधून ते बाहेर पडले, त्या दरवाज्यातनं बाहेर पडताना त्यांच्या मनात आतमध्ये जे काही ज्ञान आलं की आता मला हा मार्ग बंद करायचा आहे, जे काही आतापर्यंत मी वाघासोबत खेळलो आणि जे काही केलं कुस्ती आता ते बास, आणि मग ते तिथून बाहेर पडले. म्हणजे त्यांनी त्यातनं शिकवण घेतली. त्याच्या आधी त्यांच्या वडिलांनी त्यांना पूर्वसूचना दिली होती, वडिलांना त्या साधूंनी भेटून पूर्वसूचना दिली होती, पण तेव्हा त्यांची जी काही चेतनेची लेवल होती, क्षमता होती, अहंकार गर्व या हे बाकीचे हिंस्र प्राणी त्यांच्या मनात होते, त्यामुळे त्यांनी ती धुडकावून लावलेली, वडिलांची आज्ञा पण अवज्ञा केली होती, बरोबर. आणि जेव्हा त्यांनी तो अनुभव घेतला प्रसंगाचा, त्याच्या नंतर त्यांना ती शिकवण आत्मसात झाली आणि त्यांना कळून चुकलं की आता आपण मान्य केलं पाहिजे की हे करायचं नाही आहे, आता आपल्याला हे बंद करायला पाहिजे. आणि मग ते बंद करायचं त्यांनी जेव्हा मनाशी ठरवलं, ते दार जसं बंद केलं तसं त्यांनी सांगितलं की हा मार्ग सुद्धा मी माझ्या आयुष्यातला बंद करून घेतला स्वतःसाठीचा. आणि मग पुढे जाऊन आपोआप मग त्यांना सगळं रिअलाइज झालं की वडिलांनी सांगितलेलं, ते साधू बाबांनी भाकीत केलेलं सगळं खरं आहे, म्हणजे तो खरंच साधू जो आहे. म्हणजे त्याच्या आधी त्यांनी काय उल्लेख केला की कोणतंही कर्मठ किंवा असा माणूस, साधू गोवा माणूस येऊन माझ्या भोळ्या वडिलांना घाबरवून घेऊन गेलाय, म्हणजे ते त्यांना खरे साधू किंवा खरे संन्यासी संत मानत नव्हते. पण जेव्हा खरंच हे सगळं असंच घडलं तेव्हा त्यांनी रिअलाइज त्यांना झालं की खरंच तो साधू महाराज जो होता तो खरंच महान होता, ज्यानं माझ्याबद्दल सांगितलं. आणि मग नंतर त्यांना खूप मनातून इच्छा झाली त्यांना भेटायची, आणि काही दिवसांनी ते साधूच प्रत्यक्षात त्यांच्या घरी आले आणि ते म्हटले की आता हे बास, म्हणजे त्यांनी खात्री करून घेतली की ह्यानं मनात अजून ठरवलंय का, की कारण त्यांना एवढ्या मुहऱ्या मिळाल्या, एवढी बक्षिसं मिळाली, तो वाघ बक्षीस म्हणून मिळाला, असं भरपूर काय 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 मिळाले त्यांना पारितोषिक. मग कदाचित त्याला तात्पुरतं वाटलं असेल की आता आपण हे बंद करावं, तर खरंच त्याच्या मनाचा पक्का निश्चय झालाय का की हे बंद करावं. म्हणून त्यांनी एक खडा टाकून बघितला त्या साधूंनी की खरंच आता तुला हे सगळं बंद करायचं आहे आणि चल म्हणून. मग तेव्हा ते मान्य केलं त्यांनी व्याघ्र स्वामींनी, तेव्हा त्यांची खात्री झाली आणि ते त्यांनी दीक्षा दिली. मग त्यांनी गुरु गुरु बनले ते त्यांचे, आणि हिमालयात साधनेसाठी गेले आणि त्यांनी सांगितलं की जसं आता तू वाघाला मांजरासारखं करू शकत होतास तसं आता तुझ्या आतमधले जे वाघ आहेत गर्वाचे अहंकाराचे वासनेचे, त्यांना तू ते महत्वाचं आहे मांजरासारखं करून, त्यांना मांजरासारखं बनवणं आणि हाताळणं महत्वाचं आहे ह्या बाहेरच्या वाघापेक्षा. आणि ते मी तुला कसं करायचं, कसं त्यांना मांजरासारखं बनवायचं ते मी शिकवतो आणि माझ्यासोबत चल म्हणून ते घेऊन गेले. त्यांना दीक्षा दिली, हिमालयात जाऊन त्यांनी साधना केली आणि ते त्या साधूंचे शिष्य बनले. तर अशी सगळी कहाणी त्यांनी परमहंसांना आणि त्यांचा मित्र चंडीला सांगितली. तर यातनं आपल्याला काय घ्यायचं आहे हे सगळ्यांना थोडक्यात कळालंच असेल, सारांश यातनं घेण्यासारखं काय आहे. बाहेरच्या गोष्टी मटेरियलिस्टिक लाईफ आपण कधीही कसंही मिळवू शकतो, पण ते मिळवण्यासाठी आपण जो मार्ग पत्करतो चुकीचा बरोबर जे काही असेल ते, किंवा ज्या काही वासना आपल्या आतमध्ये तयार होतात, लोभ म्हणा लालच म्हणा, तो कुठल्या लिमिट पर्यंत आहे, म्हणजे कष्ट करून पैसे मिळवतोय की लाच लुचपत घेऊन पैसे मिळवतोय, ही वासना बरोबर, हे जे विषय आहेत आपल्या आतमध्ये ते तपासून बघायला पाहिजे. आणि जेव्हा एखाद्या वासनेचा किंवा एखाद्या त्या विषयाचा अतिरेक होतो तेव्हा मग शिकवण देण्यासाठी आपल्याला प्रसंग निर्माण होतं, आणि मग त्या प्रसंगांना तोंड दिल्यात ना त्यातनं आपण शिकलो तर ठीक, नाही शिकलो तर पुन्हा आपण त्या पैशांचाच मागं लागलो, मटेरियलिस्टिक लाईफच्याच मागं लागलो, तर परत परत ते प्रसंग रिपीट व्हायला लागतात. मग हे प्रसंग पैशाशी रिलेटेड असतील, रिलेशनशिपशी रिलेटेड असतील, तर हे आपण आत्मचिंतन केलं पाहिजे. आपल्या आयुष्यात ज्या काही गोष्टी घडतायत मग आपण मनावर काबू करून मनाला गुलाम बनवलंय की मनानं आपल्याला गुलाम बनवलंय,
ते बघणं पण महत्वाचं आहे. तर अशा पद्धतीने हा व्याघ्र स्वामींचा 6वा चॅप्टर प्रकरण जे होतं ते संपलंय. तर 7व्यातला थोडा पार्ट मी घेते, 10 मिनिटं आहेत म्हणून. तर प्रकरण 7वं आहे, लघिमा सिद्ध संत. काल रात्री एका सभेमध्ये जमिनीपासून बऱ्याच फुटांच्या अंतरावर उंच हवेत अधांतरी राहणारा असा एक योगी मी पाहिला. माझा मित्र उपेंद्र मोहन चौधरी मला मोठ्या जोराने सांगत होता, बघा रोज येतं हे आपल्या सेशनमध्ये, की परमहंस योगानंदांना गुरूंची एवढी ओढ होती की ज्या शोधात ते बाहेर पडायचे किंवा बाहेर पडलेत किंवा जन्माला आले, तर त्यांच्या आजूबाजूला असेच लोक येत आहेत किंवा अशाच परिस्थिती निर्माण होत आहेत किंवा असेच साधू संत त्यांना भेटत आहेत की गुरुचं महत्व पटवून देणारे किंवा अध्यात्माचं महत्व पटवून देणारे. तर आता हा त्यांचा अनेक मित्र आहे दुसरा, उपेंद्र मोहन चौधरी म्हणून, तो आता त्यांना सांगत आलाय लघिमा सिद्ध संताबद्दल किंवा त्या महाराजांबद्दल, की काल रात्री एका सभेमध्ये जमिनीपासून बऱ्याच फुटांच्या अंतरावर उंच हवेत अधांतरी राहणारा असा एक योगी मी पाहिला, असं त्यांच्या मित्रानं परमहंसांना मोठ्या जोरानं सांगितले. मला एकदम उत्साह वाटला व त्याच्याकडे पाहून मी स्मित केले. मला वाटतं मला त्याचं नाव माहीत आहे, अप्पर सर्क्युलर रोड वरील भादुरी महाशय तर नव्हे ना, असं परमहंस म्हटले. उपेंद्राने संमतीपूर्वक मान हलवली. ही बातमी ह्याला अगोदरच माहित आहे हे कळल्याबरोबर त्याचे मन जरा खट्टू झाले. असतंय ना बऱ्याचदा, म्हणजे आपलं पण होतंय ना की एखादं काहीतरी नवीन आपल्याला कळालं आणि आपण समोरच्याला ते एकदम उत्साहाने सांगायला आलो की अरे मी असं असं बघितलं, मी असं असं केलं वगैरे, किंवा असं असं झालं, आणि समोरचा जर म्हटलं की अरे मला हे तर आधीच माहित आहे, तर आपण थोडंसं हिरमसतो ना की बाबा मला वाटलेलं यांना माहित नसेल आणि मीच सांगणारा मीच व्यक्ती असेल जी की नवीन माहिती त्यांना देतोय अशा टाईपचं. तर तसं त्यांचा मित्र जो उपेंद्र मोहन आहे त्याला तसं झालं. तर ही बातमी याला अगोदरच माहिती आहे हे कळायला बरोबर त्याचे मन जरा खट्टू झाले. मग साधू संतांबद्दल माहिती गोळा करण्याचा हा माझा उद्योग माझ्या मित्रमंडळींना नित्य परिचयाचा होता. नवीन कोठे काही माहितीचा सुगावा लागला की त्या पाठीमागे मला लावून देण्यात त्यांना मोठी मौज वाटे. म्हणजे साधू संतांबद्दल हे शोधातच होते हे त्यांच्या सगळ्या मित्रांना माहित होतं आणि त्यांना पण आवडायचं मित्रांना त्यांच्या, की आता परमहंस योगानंद कुठल्या नवीन साधूला भेटायला गेले आणि तिथं त्याला काय नवीन कळालं हे बघण्यात त्यांना फार मजा यायची त्याच्या त्यांच्या मित्रांना. हे योगी महाराज आमच्या घराजवळच राहत असत आणि मी त्यांना नेहमी भेटत असे. हे मी सांगितल्यावर उपेंद्राच्या चेहऱ्यावर कुतूहल जागृत झाले. मी त्यांना आणखी एक खास बातमी सांगितली, म्हणजे तो उपेंद्र आलेला खास बातमी सांगायला यांनाच, तर याच्या उलटच झालं की परमहंसांनीच त्यांना खास बातम्या सांगायला चालू केलं की हा या साधूबद्दल जे तू सांगतोस ते माझ्या घराजवळच राहतात आणि मी त्यांना रोज भेटतो. मग आता उपेंद्राच्या चेहऱ्यावर कुतूहल निर्माण झालं आणि मी त्याला आणखी एक खास बातमी सांगितली. त्यांचे नाव घेण्यासारखे बरेच चमत्कार मी पाहिले आहेत. पतंजली विहित म्हणजे काय, तर योगशास्त्रामधील अग्रेसर असा पुरातन कालामधील भाष्यकार म्हणजे पतंजली विहित. प्राचीन अष्टांग योग साधनेमधील प्राणायामाचे विविध प्रकार त्यांनी आत्मसात केले आहेत. आता हे अष्टांग योग साधनेमधील प्राणायाम म्हणजे काय, तर श्वास प्रश्वासाचे नियमन करून प्राण निरोध करण्याच्या पद्धती, म्हणजे भस्त्रिका प्राणायामाच्या अभ्यासाने मनास स्थैर्य प्राप्त होते. म्हणजे इथं हे अष्टांग योग, म्हणजे आता बऱ्याच जण आपल्याकडे आहेत, बरेच जण योगामधले मॅडम आहेत किंवा शैलजा मॅडम किंवा बाकीचे पण आहेत ज्यांनी योग साधना माहिती आहे, तर त्याच्यात भस्त्रिका माहिती आहे आपल्याला. तर हे प्राण निरोध करण्याची पद्धत, याच्यामुळे काय होतं, या अभ्यासाने मनास स्थैर्य प्राप्त होतं, तर याबद्दल इथं उल्लेख केलाय. आणि ह्या अष्टांग योग साधनेमधील प्राणायामाचे विविध प्रकार त्यांनी आत्मसात केले आहेत. कुणी ज्या साधू संतां ज्या साधूंबद्दल इथं बोललं जाते, कोण भादुरी महाशय, तर त्यांनी ह्याच्यामध्ये म्हणजे ज्ञान प्राप्त केलं होतं. एकदा भादुरी महाशयांनी भस्त्रिका प्राणायामाचे प्रात्यक्षिक माझ्यासमोर इतक्या आश्चर्यकारक जोराने केले की खरोखरीच खोलीमध्ये तुफान उत्पन्न झाल्याचा भास झाला. तुफान म्हणजे काय, वादळ, वादळ निर्माण होतं, तर तशा पद्धतीनं तुफान उत्पन्न झाल्याचा खोलीमध्ये भास झाला. नंतर त्यांनी मेघ गर्जनेसारखा होत असलेला श्वासोच्छ्वास थांबवला व समाधीच्या परमावस्थेमध्ये ते अगदी पूर्ण निस्तब्ध स्थितीत बसून राहिले. आता इथं काय सांगितलंय, समाधीचा उल्लेख केलाय. तर 1928 साली सोबिनीचे प्रोफेसर ज्यूल्स बोईस यांनी असे निवेदन केले होते की फ्रेंच मानसशास्त्रज्ञांनी अंतिंद्रिय ज्ञानाच्या संबंधात संशोधन केलेले आहे व समाधीच्या अवस्थेला मान्यता दिलेली आहे. म्हणजे
पूर्वी समाधी मान म्हणजे समाधी म्हणजे म्हटलं जातं ना की अध्यात्मातली अत्युच्च स्टेप ही मान्य केली जायची नाही. मग त्यासाठी म्हणून इथं एक उल्लेख केलेला आहे या पुस्तकात की 1928 साली प्रोफेसर जूल्स बोईस आहेत त्यांनी त्याच्यावर अभ्यास करून त्या ज्ञानावर त्यांनी त्या समाधी अवस्थेला मान्यता दिली. आणि ही जी समाधी अवस्था भव्यतेच्या व उत्कटतेच्या दृष्टीने फ्रॉइडच्या अर्धजागृत मनाच्या अवस्थेच्या अगदी विरुद्ध टोकावरील आहे. आणि त्यामुळेच मनुष्य हा खऱ्या अर्थाने मनुष्य आहे, नुसताच केवळ उच्च कोटीचा प्राणी नाही. म्हणजे सांगितलं की ज्या काही समाधीबद्दलच्या गोष्टी किंवा चर्चा आहेत त्यामध्ये एक त्याने अर्धजागृत मनाची अवस्था हे याबद्दल इथं उल्लेख केलाय. तर त्या अर्धजागृत मनाच्या अवस्थेच्या अगदी विरुद्ध टोक म्हणजे ही समाधी अवस्था इथं सांगितलेला आहे. नुसताच केवळ उच्च कोटीचा म्हणजे मनुष्य हा जो काही आहे खऱ्या अर्थानं मनुष्य जो आहे तो खूप महान आहे असं सांगितलंय. म्हणजे नुसता केवळ उच्च कोटीचा प्राणी नाही आहे तो, तर त्याच्यापेक्षा पण महान आहे कारण ही समाधी अवस्था तो प्राप्त करू शकतो म्हणून. या फ्रेंच शास्त्रज्ञाने पुढे असे स्पष्ट करून सांगितले आहे की ही अतींद्रिय मनाची जागृती म्हणजे काही गाढ निद्रावस्था किंवा संमोहन अवस्था नव्हे. समाधीचा त्यांनी इथं म्हणजे एक्सप्लेन केले समाधी म्हणजे नेमकं काय ते. तत्वज्ञान शास्त्राने अतींद्रिय मनाचे अस्तित्व फारच पुरातन कालापासून मान्य केलेले आहे. या मनाला यथार्थपणे इमर्सनने आधी आत्मा या संज्ञेने संबोधलेले आहे, परंतु शास्त्रज्ञांनी अगदी अलीकडेच या मनाच्या अवस्थेला तत्वतः मान्यता दिलेली आहे. द ओवर सोल मध्ये इमर्सन लिहितो, हा आधी आत्मा म्हणजे जणू एखाद्या मंदिराच्या प्रवेशद्वार आहे. या मंदिरामध्ये सर्व शून्यता व सर्वरूप कल्याणप्रदता वास करीत असते. मनुष्य खातो पितो रोपण करतो मोजतो व अशा तऱ्हेने वर्तणाऱ्या मनुष्याला साधारणपणे आपण मनुष्य म्हणतो, पण अशी कार्य करणारा खरा मनुष्य नव्हे. म्हणजे जे आपण रुटीन लाईफ मध्ये जगतोय ना, खातोय पितोय रोपण करतोय मोजतोय जे काही आहे, हे करणं किंवा असं वागणं म्हणजे खरा मनुष्य नव्हे असं सांगितलं इथं. ही कार्य करताना तो आपले खरे स्वरूप दर्शवित नाही. अशा मनुष्याला आपण मान देत नाही. आपण ज्याला मान देतो तो त्या मनुष्यामध्ये वास करणाऱ्या आत्म्याला देतो. काल पण आपण म्हणजे ऐकायला मिळालं आपल्याला सेशन मधनं की आत्मा महत्वाचा आहे, चेतना महत्वाची आहे, कॉन्शियसनेस महत्वाचा आहे, शरीर हे महत्वाचं नाही आहे. तर इथं तेच सांगितलंय की आपण देहाला मान देत नाही तर त्याच्या आतमध्ये असलेल्या आत्म्याला मान देतो. मनुष्य आपल्या कर्मेंद्रियांच्या करवी आपल्या आत्म्याचे अस्तित्व प्रकट करतो आणि त्याला आपण मानतो. आधी आत्म्यामध्ये वास करणारे आत्मिक गांभीर्य व ईश्वरी गुणधर्म यांच्या आविष्कारापुढेच आपण नतमस्तक होत असतो. बघा म्हणजे पैसे मिळवणे, संपत्ती मिळवणे, नाव कमावणे आणि बरच काय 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 एक्स वाय झेड बरच काय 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 आहे, त्याला जेवढा मान नाही आहे तर कुठल्या गोष्टीला मान आहे की आपण या देहाचा उपयोग करून जे काही कर्म करतो आणि ते कर्म केल्यानंतर जी काही आत्म्याचं बोधन होतं किंवा आत्मा खरा आत्म्याची जी काही काय म्हणतो त्याला कपॅसिटी आहे, क्षमता आहे, ती जेव्हा आपल्या कर्मांद्वारे आपण दाखवू शकतो या देहाचा उपयोग करून, तो खरा मनुष्य असं म्हणजे ते खऱ्या मनुष्याची वर्तणूक असं इथं उल्लेख केलेला आहे. तर पुढे काय सांगितलंय की मेघ गर्जनेसारखा होत असलेला श्वासोच्छ्वास थांबवला भादुरी महाशयांनी आणि ते समाधीच्या परमावस्थेमध्ये ते अगदी पूर्ण निस्तब्ध स्थितीत बसून राहिले. तुफानानंतर जी शांतता प्रस्थापित झाली तिचे तेजोवलय अगदी स्पष्ट दिसत होते. त्याची विस्मृती होणे शक्य नाही. मी असे ऐकले आहे की हे महाराज घर सोडून कधी बाहेर जात नाहीत. उपेंद्राच्या बोलण्यात थोडा अविश्वास होता. हे अगदी खरे आहे, गेली 20 वर्षे ते अगदी घरातच बसून आहेत. आपल्या सणासुदीच्या प्रसंगी ते आपणच अंगीकारलेल्या शिस्तीत थोडा फरक करतात व आपल्याच घराच्या पुढील रस्त्यापर्यंत जातात आणि मग तेथे भिकाऱ्यांची गर्दी जमते. भादुरी स्वामींचे औदार्य सर्व विश्रुत आहे. गुरुत्वाकर्षणाच्या नियमाच्या विरुद्ध ते हवेत असे कसे अनंतरी राहतात
काही विशिष्ट प्राणायामांचा अभ्यास केल्यावर योग्याच्या शरीराचे जडत्व स्थूलत्व नाहीसे होते व नंतर ते हवेत तरंगायला लागते किंवा बेडकासारखे इकडे तिकडे उड्या मारू लागते. ज्यांचा पद्धतशीर योग साधनेचा अभ्यास झालेला असतो असे संत सुद्धा परमेश्वराच्या अत्यंतिक भक्तीच्या उमाळ्यामध्ये असेच हवेत अदांतरी जाऊ शकतात. बघा, म्हणजे योगामध्ये पण सामर्थ्य आहे हे इथं सूचित केलेलं आहे की जर योग्य प्रकारे सांगितले, पद्धतशीरपणे योग साधनेचा अभ्यास झालेला असेल तर ते संत सुद्धा परमेश्वराच्या अत्यंतिक भक्तीच्या उमाळ्यामध्ये असे हवेमध्ये तरंगू किंवा अधांतरी राहू शकतात. या साधू महाराजांबद्दल मला जास्त माहिती हवी आहे. त्यांच्या संध्याकाळच्या सत्संगाला तू जातोस काय? उपेंद्राचे डोळे उत्सुकतेने चमकत होते. म्हणजे उपेंद्राने परमहंसांना विचारलं की तू त्यांच्या रोजच्या संध्याकाळचे जे काही सत्संग असतो त्याला तू जातोस काय? मला या साधू महाराजांबद्दल अजून जास्त माहिती हवी आहे किंवा त्यांना जाणून घ्यायचं होतं, म्हणून त्यांनी तो प्रश्न विचारला. होय, मी अनेकदा जात असतो. त्यांच्या सुज्ञतेमधील विनोदाने माझी मोठी करमणूक होते. कधी कधी माझ्या बराच वेळ हसण्यामुळे सभेच्या गांभीर्यात अडथळा येतो. महाराजांना त्याचा राग येत नाही बघा, पण त्यांचे शिष्यगण मात्र माझ्यावर डोळे वटारतात. म्हणजे मगाशी जे व्याघ्र स्वामींचं सांगितलं ना, त्यांनी त्यांच्या गुरुंनी सांगितलं की हा वाघ जो आहे याला मांसळावणं मांजऱ्यासारखं बनवणं सोपं आहे, पण आपल्या आतमधले वाघ जे आहेत, वासना आहेत, विषय आहेत, त्यांना मांजरासारखं करणं खूप अवघड आहे, ते जास्त श्रेष्ठ आहे. तर जे खरे साधू संन्यासी संत असतात त्यांच्या समोर तुम्ही कितीही त्यांना राग येण्यासारखे या चिडण्यासारख्या कितीही गोष्टी केल्या तरी ते स्तब्ध शांत निश्चळ असतात. तर इथं परमहंसांनी सांगितलं की कधी कधी त्यांच्या त्या विनोदी किंवा त्यांनी जे उल्लेख केलाय सुज्ञतेमधले विनोद जे आहेत ते परमहंसांची करमणूक करायचे, म्हणून ते त्यांच्या बऱ्याचदा सत्संगाला जायचे आणि त्या विनोदांमुळे ते इतके जोर जोरात हसायचे की बाकीचे सगळे शिष्य शांत असायचे आणि यांचा आवाज मोठा यायचा. तेव्हा काय, तेव्हा भादुरी महाशय चिडायचे नाहीत, ते त्यावर काहीच प्रतिक्रिया किंवा रिॲक्ट व्हायचे नाहीत, पण त्यांचे जे आजूबाजूचे शिष्य असायचे ते डोळे वटरून बघायचे कोणाकडं, परमहंसांकडं. तर यातनं काय आपल्याला कळतंय की साधना करणं आणि त्या लेवलला पोचणं एवढं सोपं नाहीये. भलेही वर्षानुवर्ष शिष्य म्हणून राहणारे, त्या संतांच्या सानिध्यात राहणारे, पण त्यांनी सांगितलेले शिकवण आत्मसात करू न शकणारे शिष्य यांच्याकडे ती जी काही पराकाष्ठेची सहनशीलता म्हणा किंवा जे काही विषयांवर ती काबू मिळवणं आहे ते एवढ्या सहजासहजी येत नाही. त्यासाठी साधनाच खूप महत्वाची आहे. इम्प्लिमेंटेशन करणं हेच जास्त महत्वाचं आहे. रोज गुरूंच्या सानिध्यात आहे आणि म्हणून खूप चांगला शिष्य आहे असं कधीच नाही. तर हे इथं ते सांगितलं. तर त्या दिवशी दुपारी शाळेतून घरी परत येत असताना भादुरी महाशयांच्या मठावरून गेलो व त्यांचे दर्शन घ्यावयाचे मी ठरवले. साधारण माणसाला योगी महाराजांचे दर्शन मिळणे केवळ दुरापास्त होते. तळमजल्यावर त्यांचा एक शिष्य बसून असे आणि तो आपल्या गुरुजींकडे जाऊ देत नसे, त्यांच्या एकांतामध्ये व्यत्यय आणू देत नसे, या शिष्याची शिस्त मोठी कडक होती. आम्ही तेथे गेल्यावर त्याने आम्हास विचारले की तुम्हाला त्यांनी भेटायची काही वेळ दिली आहे का? आणि इतक्यातच त्यांच्या गुरुने सहज नेमके डोकावून पाहिले आणि आमची हकालपट्टी वाचली. मुकुंदाला वाटेल तेव्हा घेऊ येऊ द्या. आणि साधू महाराजांचे डोळे चमकले. माझे एकांताचे नियम मी माझ्याकरिता केलेले नसून इतरांकरिता केलेले आहेत. संसारी माणसांना त्यांचा भ्रमनिरास करणारा स्पष्टपणा आवडत नाही. असे साधू नुसते दुर्मिळच नव्हे तर ते लोकांना बेचैन करतात. धर्मशास्त्रात सुद्धा त्यांचे वर्णन गोंधळात टाकणारे असते. भादुरी महाशयांच्या पाठोपाठ मी वरच्या मजल्यावर असलेल्या त्यांच्या खोलीत गेलो. तेथून ते क्वचितच बाहेर पडत. काही महात्मे जगाच्या अवडंबराकडे दुर्लक्ष करतात. हे अवडंबर युगायुगातून साचत साचत येऊन केंद्रित झालेले असते. महात्म्यांचे वर्णन याच्या विरुद्ध असते. या महात्म्यांच्या बाबतीत त्यांचे समकालीन लोक म्हणजे केवळ अगदी त्याच काळात वावरणारे लोक नव्हेत. महर्षी माझ्या जाणीवे सदैव घरातच राहणारे आपण पहिलेच योगी आहात असं परमहंस म्हणतात. परमेश्वर कधी कधी अनपेक्षित अशा भूमीमध्ये साधूजनांना जन्मास घालतो, नाहीतर त्याच्या पाठीमागे एका विशिष्ट नियमाची उपाधी लावून दिली असती. महर्षीने आपले कंपायमान शरीर पद्मासनामध्ये स्थिर केले. त्यांचे वय 70 पर्यंत येऊन पोहोचले होते, तरी पण त्यांच्या शरीरावर वार्धक्याची छटा नव्हती की ते बैठे आयुष्य व्यतीत करीत असावेत असेही चिन्ह दिसत नव्हते. बघा, आपण म्हणतो ना बैठ काम असलं की शरीर जड होतं, वजन वाढतं,
हे तर साधू महाराज 20 वर्ष घरातनं बाहेर पडलेले नव्हते आणि त्यांचं वय 70ईच्या पलीकडं इथं सांगितलंय, 70ीपर्यंत, सॉरी 70ीपर्यंत येऊन पोचलेलं होतं, तरी त्यांच्या शरीरावरती सुरकुत्या किंवा वार्धक्याची छटा सुद्धा नव्हती आणि ते तर पद्मासन घालून बसलेले. तर शरीराने धडधाकट व देह यष्टी सरळ असे त्यांचे आदर्श व्यक्तित्व होते. प्राचीन ग्रंथामध्ये वर्णिलेल्या ऋषींसारखी त्यांची मुद्रा होती. चेहरा भव्य व भरपूर दाढी असलेला, बैठक ताठ आणि शांत असे नेत्र सर्वव्यापी परमेश्वराच्या ठिकाणी केंद्रित केलेले दिसत. साधू महाराज व मी दोघे ध्यानाला बसलो. साधारण तासाभराने त्यांनी मृदू आवाजाने मला हाक मारली. बघा, एवढ्या लहान वयात पण परमहंस योगानंद तासभर, इवन त्याच्यापेक्षा पण जास्त वेळ ध्यान करायचे. म्हणजे इथं त्यांना भादुरी या साधूंनीच हाक मारली. भादुरी महाशयांनी 1 तास झाल्यावर मृदू आवाजाने हाक मारली. तू पुष्कळदा ध्यान लावून बसतोस, पण तुला अनुभव म्हणून काही आहे काय? भादुरी महाशयांनी परमहंसांना विचारलं की तू पुष्कळदा ध्यान लावून बसतोस, पण तुला अनुभव म्हणून काही आहे का? तर अनुभव म्हणजे काय? प्रत्यक्ष ईश्वर दर्शन असं इथं उल्लेख केलाय. तर त्यांनी काय सांगितलं बघूयात. ध्यान लावण्यापेक्षा ईश्वराला अधिक प्रेम कर असे त्यांना मला सांगायचे होते. साधनेला साध्य समजण्याची चूक करू नकोस. बघा, त्याच्या पुढचं ज्ञान त्या भाद्री महाशयांनी परमहंसांना दिलं. त्यांनी मला खायला काही आंबे दिले. त्यांचा स्वभाव जरा गंभीर होता, तरी त्यांच्या विनोदी बोलण्याच्या पद्धतीमुळे त्यांचा सहवास मला सुखावह झाला. ते म्हणाले, साधारणपणे लोकांना ध्यान योगापेक्षा जलयोगच अधिक पसंत पडतो. म्हणजे काय म्हणायचं त्यांना, की ईश्वराशी संलग्न होण्यापेक्षा त्यांना खाद्यपदार्थाशी संलग्न होणं जास्त आवडतं. म्हणजे कुणाला? साधारण लोकांना. बघा, बऱ्याचदा आपण बघतो ना, मंदिरात महाप्रसाद असला की देवाकडं प्रार्थना करायला म्हणा किंवा देवाचं दर्शन घ्यायला म्हणून लोक कमी जातात, त्याच्याऐवजी महाप्रसाद खायला जास्त जातात. तर हे त्याचं उदाहरण इथं आहे. तर त्यांची ही योगिक, म्हणजे महाप्रसादाचं उदाहरण इथं लिहिलं नाहीये, मी सांगते, पण त्यांनी इथं त्या अर्थानं सांगितले. त्यांची ही योगिक पोटी ऐकून मला हसू आवरेनासे झाले. काय हास्य आहे तुझे? त्यांच्या दृष्टीमध्ये एकदम प्रेमळपणाची झाक आली. त्यांची स्वतःची मुद्रा नेहमी गंभीर असायची, पण त्यात समाधीचे स्मित मंद रूपाने असायचे. त्यांच्या कमळासारख्या विशाल डोळ्यांमध्ये एक तऱ्हेचे सुप्त दिव्य हास्य दिसून येत असे. तर अशा पद्धतीनं आहे अजून हा चॅप्टर पुढे. तर आपण तो उद्या कंटिन्यू करूया, आणि आजचं आपण नाहीतर 2च पानं पूर्ण पण करू शकतो, पण ठीक आहे, राहू दे, आपण उद्या करू. आपण ध्यान करूयात आजचं. तर ध्यानाला सुरुवात करण्याआधी वोर्टेक्स वॉटर करून घेऊन पाणी पिऊन घ्यायचं सगळ्यांनी. मी 1-2 मिनिटं देते सगळ्यांसाठी, तर सगळ्यांनी वोर्टेक्स वॉटर करून घ्या, त्याला अफर्मेशन्स द्या, तुम्ही जे काही देतात रोज ते, आणि पाणी पिऊन घ्या. वोर्टेक्स केलेलं ते वॉटर पाणी पिऊन झालं की ध्यानाच्या अवस्थेमध्ये बसायचंय. पाय क्रॉस करायचे आहेत.